क्लॉजेस म्हणजे काय? उपवाक्य म्हणतात. कोणतेही स्वतंत्रपणे अर्थ व्यक्त करणारे क्लॉज असते. सेपरेट अर्थ सांगणारे म्हणजे क्लॉज असते आणि एकत्र केल्यावर त्याचे मुख्य व गौण असे प्रकार पडतात. व संयुक्त वाक्य दोन्ही मुख्य वाक्य असतात. तर गौण हे एक मुख्य आणि एक गौण वाक्य असते. गौण नाम, विशेषण, क्रियाविशेषण तीन प्रकारची भूमिका करते. क्लॉज हा क्लॉजचा फरक मात्र मिश्र वाक्याच्या बाबतीत आहे. कारण संयुक्त वाक्य हे गौण वाक्य असते आणि मिश्र प्रधान असते ना, संयुक्त गौण असते, गौण वाक्य नसते. आता क्लॉजचे प्रकार काय? मेन क्लॉज आणि सबऑर्डिनेट क्लॉज. मेन क्लॉज म्हणजेच काय? मुख्य वाक्य असते आणि सबऑर्डिनेट म्हणजेच काय? गौण आणि अवलंबी. गौण वाक्य म्हणजेच नसते म्हणजे संयुक्त. म्हणजे हे झालं मिश्र, हे मिश्र झालं आणि हे झालं संयुक्त. हे संयुक्त. मेन क्लॉज म्हणजे संयुक्त आणि सबऑर्डिनेटिंग म्हणजे मिश्र. आता मेन क्लॉजचे मुख्य वाक्य, जे वाक्य स्वतंत्रपणे लिहिता येते, अर्थपूर्ण होण्यासाठी इतर वाक्यावर अवलंबून असतात, अशा वाक्याचा उभयान्वय वापरलेले नसते. अशा वाक्यास मेन क्लॉज असे म्हणतात. सबऑर्डिनेटिंग क्लॉज आणि गौण वाक्य म्हणजेच काय? स्वतंत्रपणे लिहिले जात नाही, वेगळे लिहिले जात नाही, एकत्र लिहिले जाते, त्याला म्हणतात गौण वाक्य किंवा मिश्र वाक्य असं म्हणलं जातंय. आता गौण वाक्य कसं ओळखायचं असतंय? जसं आता उभयान्वय वाक्याचे जेव्हा तेव्हा, आपल्या मिश्राचं झालेलं आहे ना आधी मराठीत पण, जेव्हा तेव्हा वगैरे आलं की त्याच्याहून लक्षात घ्यायचं. आता वेन आय सॉ द टायगर आय रॅन अवे, जेव्हा मी वाघ बघितला तेव्हा झटकन पळाले, आय रॅन अवे. आता सबऑर्डिनेटिंग क्लॉजचे प्रकार. सबऑर्डिनेट क्लॉजचे तीन प्रकार पडतात: नाऊन, ॲडजेक्टिव्ह, ॲडवर्ब. आता नाऊन क्लॉज म्हणजेच नाम गौण वाक्य. नाऊन म्हणजेच नाऊन फ्रेज, नाऊन क्लॉज. आता तीन येते त्याच्यात: नाऊन, नाऊन फ्रेज, नाऊन क्लॉज. नाऊन म्हणजेच काय? क्रियापदाला जे कायने प्रश्न विचारला असताच उत्तर एकच शब्दात येत असेल ते म्हणजे नाऊन. आता युअर नेम इज डॅश असं म्हणल्यावर यस ऑर नो सांगायचं फक्त, म्हणजेच ते झालं नाऊन. आता व्हॉट इज युअर नेम म्हणलं की तुझं नाव सांगणार, मग ते असते नाऊन. आता शब्दसमूह असल्यास ती नाऊन फ्रेज असते, परंतु ती पूर्ण वाक्य असल्यास मात्र नाऊन क्लॉज असं होतंय. नो वन नोज वेन ही विल कम, नाऊन क्लॉज झाले, कधी येईल काय माहीत नाही. नो वन नोज द टाईम ऑफ हिज कमिंग, टाईम सांगितले म्हणजे जास्त क्लिअर केले वाक्य जरा, म्हणजे फ्रेज. आणि एव्हरीवन वॉन्ट्स सक्सेस म्हणजे नाऊन, प्रत्येकासाठी, सगळ्यासाठी वापरलं तर नाऊन असतं साधं. आणि पर्टिक्युलर मॅनसाठी त्याची थोडीशी माहिती सांगितलेली क्लॉज असते आणि जास्त माहिती सांगितलेली, वेळ वगैरे कधी येणारे माहिती नाही, आता वेळ टाईम वगैरे सांगितले तर फ्रेज असते. आता वाक्याची नामाची चार प्रकारची भूमिका करते. खालील चार प्रकार बघायचे. आता कर्ता, कर्म, विधान, पूरक तसेच शब्दयोगी अव्ययानंतर असलेले शब्द बहुधा नाम असते. आता राम किल रावणा, राम हे कर्ता आहे, कर्ताला असलं तर सब्जेक्ट ऑफ वर्ब. आता रावणा हे काय? ऑब्जेक्ट आहे. कर्म, कर्ता कर्म. आणि किल हे काय? क्रियापद आहे. आता कमला इज अ डॉक्टर, कॉम्प्लिमेंट आहे, तिने डॉक्टर आहे ना, कॉम्प्लिमेंट ऑफ द वर्ड. आय स्पोक टू मनोज, टू म्हणजे ऑब्जेक्ट ऑफ प्रिपोजिशन. टू प्रिपोजिशन म्हणजे काय? खाली, वर, मागं, पुढं, आत, टू, इन, अप डाऊन वगैरे असं जे असते ना प्रिपोजिशन असते. वरील अधोरेखित नामाऐवजी वाक्याला वापरला जाणारा तरी ती सुद्धा वरीलप्रमाणे चार भूमिका करतात. आता काइंड ऑफ नाऊन, सब्जेक्ट ऑफ वर्ब, क्रियापदाचा कर्ता. मिश्र वाक्यातील मुख्य वाक्याला कायने प्रश्न विचारल्यास उत्तर म्हणून पहिले वाक्य आल्यास त्याला सब्जेक्ट ऑफ वर्ब म्हणतात. आणि व्हॉट ही सेड इज नॉट ट्रू, व्हॉट ही सेड इट इज नॉट ट्रू या वाक्याच्या इट ऐवजी गौण वाक्य वापरले आहे. ऑब्जेक्ट ऑफ वर्ब म्हणजेच काय? क्रियापदाचे कर्म. आणि कॉम्प्लिमेंट ऑफ द वर्ब म्हणजे क्रियापदाचे पूरक. मुख्य वाक्याला ज्याला कायने प्रश्न विचारला जातो त्याला क्रियापद जर सकर्मक असेल किंवा सकर्मक होऊ शकत असेल तर पुढे येणारे नाऊन क्लॉज हे ऑब्जेक्ट ऑफ द वर्ब असे,
असते, परंतु अशा वाक्यात जर टू बीचे रूप किंवा बिकम, सीम सारखे अकर्मक मुख्य क्रियापद असेल तर नाउन क्लॉज कॉम्प्लिमेंट ऑफ द वर्ब असते. आता इट इज ट्रू म्हणजेच काय, अकर्मक. हे आता क्वेश्चन केलं तरी ह्याचं उत्तर भेटणार नाही म्हणजे अकर्मक, आणि प्रश्न विचारला उत्तर भेटलं म्हणजे सकर्मक असते. हे मराठीत शिकलेलं आहे. आता ऑब्जेक्ट ऑफ प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्ययाचे क्रम. आता कायचे उत्तर जर शब्दयोगी अव्ययापासून येत असेल तर त्याला नाउन क्लॉजला ऑब्जेक्ट ऑफ प्रिपोजिशन असं म्हणतात. आय आस्क टू हुम वगैरे यूज केलं म्हणजे ऑब्जेक्ट ऑफ प्रिपोजिशन. नाउन क्लॉज म्हणजेच काय, नाउन क्लॉजचा 5वा प्रकार म्हणजेच द इन अपोजिशन टू द नाउन. अपोजिशन ऑफ द नाउन म्हणजेच काय, युअर स्टेटमेंट दॅट यू डिडंट टेक द मनी, इट स्टेटमेंट कांट बी बिलीव्ड. आता इट द न्यूज. आता दिलेल्या वाक्यात कांट बी बिलीव्ड, मेड अस हॅपी वगैरे करते नुसार अनुक्रमे स्टेटमेंट द न्यूज आहेत, परंतु त्याऐवजी वाक्याचा कर्ता म्हणून वापरले आहे. परंतु वाक्यात नामाऐवजी म्हणून ही वाक्याच्या नामाऐवजी आहे, म्हणून त्याला इन अपोजिशन टू नाउन आहे म्हणतात. काही एक्झाम्पल्स दिलेत आता त्यावरच्या याच्यावर. डायरेक्टचे इनडायरेक्ट स्पीच केल्यास नाउन क्लॉजमध्ये मोडते, आणि वॉटने काय प्रश्न विचारल्यास उत्तर नाम येते, तर अशा नामाऐवजी नाउन क्लॉज असते. आता सेकंड आहे ॲडजेक्टिव्ह क्लॉज. ॲडजेक्टिव्ह क्लॉज म्हणजेच काय, वाक्यात मुख्य वाक्यातील एखाद्या नामाबद्दल गौण वाक्य अधिक माहिती सांगत असेल तर त्याला गौण वाक्य म्हणजेच ॲडजेक्टिव्ह क्लॉज म्हणलं जातंय. आता विच, हुम, हुज वगैरे असं असलं ना, दॅट, वेअरने जोडलेले वाक्य सुद्धा ॲडजेक्टिव्ह क्लॉज असतात. म्हणजे जो की, जे की जे, आता की ज्याचे वगैरे, ज्याला असं, की ज्याला वगैरे असं म्हणलं ना, की असं जोडलं. आता कोणती, कोणतेने प्रश्न विचारल्यास ॲडजेक्टिव्ह क्लॉज उत्तर येते. आता ॲडजेक्टिव्ह क्लॉज, ॲडजेक्टिव्ह फ्रेज, ॲडजेक्टिव्ह आहेत, 3 आहेत, क्लॉज, फ्रेज, ॲडजेक्टिव्ह. आता एक एक्झाम्पल बघू. आता आय बॉट अ गोल्डन वॉच. गोल्डन हे ॲडजेक्टिव्ह आहे. मेड ऑफ गोल्ड म्हणजे ते कशापासून बनले ते सांगणं म्हणजे फ्रेज आहे, आणि विच इज म्हणलं तर क्लॉज झालं. आता खाली एक्झाम्पल्स दिलेत ते ॲडजेक्टिव्ह क्लॉजचे. आता ॲडवर्ब क्लॉज. तिसरा आहे ॲडवर्ब क्लॉज. ॲडवर्ब क्लॉजमध्ये आता त्याचे सबटाईप्स पडलात. म्हणजे ॲडवर्ब क्लॉज टाईम म्हणजे काय, कालवाचक, काळ दाखवतं, काळ दर्शवते. आता टाईम म्हणजे काळ दर्शवणारे वाक्य आहेत, आणि एकाच उभयान्वयी अव्यय वेगवेगळ्या प्रकारे वापरले जाऊ शकते. प्लेस म्हणजे काय, जागा दर्शवते. आता पुट द की वेअर आय कॅन फाइंड इट म्हणजे जागा, चावी तिथं ठेवली तर मी शोधू शकेल असं. आता ॲडवर्ब क्लॉज ऑफ कंडिशन. कंडिशन म्हणजे काय, अटदर्शक गौण वाक्य असते. इफ यू कॅन अचीव दॅट यू आर अ हिरो, जर तू अचीव केलास तरच हिरो आहेस वगैरे, अट दाखवणं. आता ॲडवर्ब क्लॉज ऑफ मॅनर. मॅनर म्हणजे रीतदर्शक वाक्य असते. आता शी बिहेव्स ॲज इफ शी वेअर अ माधुरी दीक्षित. वागणं, रीत म्हणजे वागणं किंवा रीत कंटिन्युअसली चालू असलेली सतत घडणारी गोष्ट पण म्हणलं तरी चालतंय. आता इट लुक्स ॲज इफ माईट रेन. आता पाऊस पडणार आहे असं दिसत आहे तर पडेल. आता रिझल्ट म्हणजे काय, परिणाम दर्शक. आता सो दॅट, सच, दॅटने जोडलेले असतात. म्हणजेच काय, इट रेन सो हेवीली दॅट द हाऊस वेअर रुईन. पाऊस जास्त जोराने पडला म्हणूनच घर गळालं असं. जे एखादी गोष्ट घडली त्यामुळे जे काय परिणाम झालं त्याला म्हणतात ॲडवर्ब क्लॉज रिझल्ट. आता कंपॅरिझन म्हणजे काय, तुलना, कंपेअर करणं. आता ही इज स्ट्रॉंगर दॅन अरविंद इज. आता हे अरविंदपेक्षा तो स्ट्रॉंगर आहे हे असं दर्शवलं आहे, त्यामुळे कंपॅरिझन. कॉन्ट्रास्ट म्हणजेच काय, विरोधाभास, क्रिया विशेषण दर्शक गौण वाक्य असते. आता दो इवन इफ न जोडलेले असते त्याला म्हणतात दो इवन इफ अशा जोडलेल्या वाक्याला कॉन्ट्रास्ट म्हणतात. आता पर्पज म्हणजे काय, उद्देश दाखवणं. आता कम हिअर दॅट आय मे ब्लेस यू, तू इकडे येशील मी तुला. सो दॅट, इन ऑर्डर दॅट, आय, लिस्ट वगैरे असलेले वाक्यांना पर्पज म्हणतात. आता रिझन म्हणजे काय, कारण. आता आय शॅल हेल्प यू बिकॉज न जोडलेले वाक्य, सिन्स, दॅट, ॲज,
ॲज, सिन्स, दॅट, बिकॉजने जोडलेले वाक्य असतात रिझन. आता शॉर्टकट सांगणार आहे मी तुम्हाला. डायरेक्ट बघितलं कीच कळतं की कोणतं आहे काय आहे. आता जे ते म्हणलं तर ॲडवर्ब क्लॉज ऑफ प्लेस. जरी तरी म्हणजे संकेतदर्शक होतं आपल्याला, म्हणजे कॉन्ट्रास्ट. तेच संकेतदर्शक म्हणजे कॉन्ट्रास्ट असेल. जेवढे तेवढे म्हणजे काय कंपॅरिझन. उद्देश म्हणजे काय पर्पज. आता कोणता, कोणती, उत्तर आल्यास ॲडवर्ब क्लॉज असते. परिणाम म्हणजेच काय रिझल्ट. कारण की असलं की रिझन. जसे तसे असलं की मॅनर. जर तर असलं की कंडिशन. जेव्हा तेव्हा असलं तर टाईम. आणि कायचे उत्तर आलं तर नाऊन क्लॉज. आता काही क्वेश्चन्स बघायचे आता. चूज द करेक्ट सबऑर्डिनेटिंग क्लॉज फ्रॉम गिवन सेंटेन्स. इफ यू ईट लार्ज मील बिफोर एक्सरसाइज यू विल फील स्लजिश. इफ यू ईट अ लार्ज मील बिफोर एक्सरसाइज. हे आहे सबऑर्डिनेटिंग क्लॉज. आयडेंटिफाय सबऑर्डिनेट क्लॉज, स्टेट इट्स नेम. आता नाव सांगायचं सबऑर्डिनेट क्लॉजचं. आता हे सबऑर्डिनेटिंग क्लॉज आहे. ॲडवर्ब क्लॉज ऑफ टाईम सांगायले. वेन फादर एंटर्ड द किचन मदर वॉज कुकिंग फूड. एंटरिंग टाईम. इट इज दिस फ्रीडम दॅट वी मस्ट प्रोटेक्ट. हे काय ॲडवर्ब ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे. ॲडजेक्टिव्ह दॅट. आता इफ यू प्लॅन टू एक्सरसाइज यू शूड हॅव अ स्मॉल ब्रेकफास्ट. कंडिशन. कंडिशन सांगत आहे. जर एक्सरसाइज करत असतील तर थोडंसं ब्रेकफास्ट कर असं वगैरे. ही सेज दॅट ही मेट युअर ब्रदर. नाऊन क्लॉज आहे. दॅट जोडले पण तरी नाऊन क्लॉज दर्शवत आहे नाऊन. आय विल वेट अंटिल द नेक्स्ट बस. अंटिल म्हणजेच काय टाईम. पुढची बस येईपर्यंत. पर्यंत म्हणजे काय वेळ. आता मॅन हू इज स्पीकिंग नाव इज आवर लीडर. क्लॉज ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे. आता शी बिहेव ॲज इफ काय ते मॅनर. ऑक्टोबर 15 was declared Sam's birthday because that was the day he came to Melbourne. म्हणजेच काय रिझन. कारण सांगितले. त्याच दिवशी त्याचा वाढदिवस आहे कारण त्यांना तिथं आला होता. आता इट वॉज यू हुम आय सॉ फर्स्ट. ॲडजेक्टिव्ह क्लॉज येतं. हे ॲडवर्ब नाही आहेत. आणि टाईम प्लेस वगैरे दाखवत नाही आहेत. हे की जागा दाखवत नाही आहे, ते व्यक्ती दाखवत आहे. तर त्यासाठी क्लॉज ॲडजेक्टिव्ह क्लॉज फक्त. आता ही वर्क हार्ड सो ही कुड अर्न मनी मोर. हिज डॉटर्स मॅरेज. फॉर हिज डॉटर मॅरेज. ॲडवर्ब पर्पज. लग्नासाठी पर्पज. दो आय एम पुअर आय एम हॉनेस्ट. ॲडवर्ब क्लॉज ऑफ कॉन्ट्रास्ट. मी गरीब आहे म्हणून ऑनेस्ट आहे. आता इट वॉज सो स्मॉल दॅट आय कुड नॉट सी इट. रिझल्ट. छोटे आहे म्हणून मी बघू शकत नाही. परिणाम. आता ही इज ॲज स्टुपिड ॲज केले म्हणजेच कंपॅरिझन. हार्डली हॅड वी क्रॉस द ब्रिज वी हर्ड अ गन शॉट. टाईम. जसं जसं आम्ही ब्रिज क्रॉस करताच की आम्हाला बंदुकीच्या गोळीचा आवाज आला. आता इथं काय ॲज सून ॲज वी हर्ड द न्यूज म्हणजेच टाईम. हर्ड म्हणलं की टाईम. लगेच आत्ताच ऐकली. आज तर आता धिस इज द हाऊस दॅट जॅक बिल्ड. आता हे जॅकचं हे घर आहे. जॅकचं हे काय ते ॲडजेक्टिव्ह क्लॉज येतं आहे. काही सांगत नाही ना बाकीचं. टाईम प्लेस वगैरे नाही सांगत आहे काही. वी लव दोज हू लव अस. हे काय हे आहे ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे. आता नो सुनर म्हटलं तर काय असते ॲडजेक्टिव्ह क्लॉज ऑफ टाईम. सी वगैरे हर्ड ऐकलं बघितलं लगेच टाईम वगैरे असते दाखवत असते. ही नोज वाय शी वॉज लेट. नाऊन क्लॉज आहे. नाऊन आहे. कारण माहिती आहे. आता डू यू नो द मॅक्झिम दॅट हेल्थ इज द वेल्थ. आणि हिअर दॅट हेल्थ इज द वेल्थ इज द नाऊन क्लॉज विच इज. आता ह्याचं काय ते द ऑब्जेक्ट ऑफ द वर्ब येते. आता आय डाय दॅट फ्रान्स मे लिव्ह. आता पर्पज सांगितलं आहे कारण. आता आयडेंटिफाय द टाईप ऑफ क्लॉज अंडरलाईन फॉर्म द ॲडजेक्टिव्ह अल्टरनेटिव्ह गिवन. आता
Duncan, having retired for the night, Lady Macbeth put her sinister plan into effect. म्हणजेच काय adverbial clause. आता even though he enjoyed them, he was not attached to them. हे काय adverb clause आहे, काहीच सांगत नाहीये. No one knows why she is absent. कोणालाच माहित नाही ना कारण, म्हणजेच adverbial. जे काही माहीत नसलं किंवा असं काय असलं तर adverbial करायचं डायरेक्ट. आता our memory is, आपल्याला तर माहीत नसलं तर काय करणार आहेत, adverbial करायचं नाही. ते क्वेश्चनच्या वाक्यानुसार असते adverbial. आता our money is a weak since it is a picture oriented. adverb clause of reason सांगितले ना. our memory is weak, कारण सांगितले. आता adverb clause of time म्हणजेच काय असतं, आय रीड अ बुक व्हाईल आय वॉज वेटिंग फॉर यू. आय रीड अ बुक व्हाईल येणार, वेअर नाही, विच नाही, हुम नाही, व्हाईल येते. ॲडवर्ब क्लॉज ऑफ रिझन, रिझन सांगणार आहे ना, बिकॉज वगैरे येत असते रिझनमध्ये, बाकीचं काहीच बघायची गरज नाही. आता पॉइंट द ॲडजेक्टिव्ह क्लॉज ऑफ द सेंटेन्स, आय हॅव अ लिटल शॅडो विच गोज इन अँड आउट विथ मी. म्हणजेच काय, विच गोज इन अँड आउट हे आहे पुढचा ॲडजेक्टिव्ह क्लॉज. Point out the noun clause in the sentence. I fear that I shall fall. That I shall fall असते पुढचं noun clause. आता if you are unable to the land the plane we shall all face death. म्हणजे impossible. मूड कंडिशनल क्लॉज impossible आहे काही. आता identify the type of underline from the alternative given. Do you know the girl who is wearing BSK short clothes? Adjective clause आहे. आता आयडेंटिफाय द सबऑर्डिनेटिंग क्लॉज फ्रॉम द फॉलोइंग सेंटेन्स. गंगेज विच इज होली द हिंदू इज अ लॉंगेस्ट रिव्हर. हे काय ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे. आता रिप्लेस द क्लॉज टू बी बाय अन इन्फिनेटिव्ह म्हणले. आता इट वॉज माय इंटेन्शन दॅट आय वूड राईट हिम अ लेटर. आय इंटेंडेड, इंटेन्शनचं काय होऊ शकतं, इंटेंडेड होतं टू राईट हिम अ लेटर. आणि दॅट काढायचं, आय वूड काढायचं, राईट हिम अ लेटर ॲज इट इज ठेवायचं पुढचं. फक्त माय इंटेन्शन, वॉज माय इंटेन्शन काढून इंटेंडेड करायचं, इन्फिनेटिव्ह म्हणले म्हणून. आता ही नोज वाय ही शी वॉज लेट. आता हे काय नाऊन क्लॉज आहे. आता ह्याच्यामध्ये काय अंडरलाईन गिवन सेंटेन्स मधलं आहे. आता वाय वगैरे हे पुढच्या वाक्य काय नाऊन क्लॉज आहे. आता आय हॅड टू शाउट आउट माउथ पेस सो दॅट शी कुड हिअर मी. अंडरलाईनचं काय आहे, अंडरलाईनचं हे आहे पर्पज आहे हे. आता ही द बॉय हू ब्रोक द विंडो, हाच तो मुलगा आहे. आता कारण सांगितले, क्लॉज आहे क्लॉज. ॲडजेक्टिव्ह पण, ॲडवर्ब नाही. मेन क्लॉज, नाऊन क्लॉज नाही. नाऊन नाही, हे नाही, ॲडवर्ब बी नाही. ॲडवर्ब तर असं येतच नाही, ॲडजेक्टिव्ह क्लॉज असते. आता चूज द करेक्ट क्लॉज ऑफ कम्प्लीट सेंटेन्स. नो बडी कॅन टेल हाऊ ही हॅज बिकम सो रिच. कोणी सांगत नाही की कोण कसं श्रीमंत झाले, सगळे लपून ठेवत असतात. नाऊन क्लॉज इज डिफाईन ॲज द क्लॉज दॅट फंक्शन ॲज सब्जेक्ट, ऑब्जेक्ट, कॉम्प्लिमेंट, हे सगळेच येणार. आता हू कॅन लेंड मी अ शर्ट. डू यू नो एनीवन हू कॅन लेंड मी अ शर्ट. आता हे आहे ॲडजेक्टिव्ह क्लॉज. आता आय नो वेअर ही कीप हिज मनी. हे आहे नाऊन आहे, नाऊन. वेअर म्हणजे कुठे वगैरे, नाऊन क्लॉज आहे. असं गलती होऊ शकते, गलती मिस्टेक. ॲडवर्ब तर येत नाही ना. वेअर म्हणले आय नो, मला माहिती आहे तो पैसे कुठे ठेवतो. आता नोईंग दॅट ही वॉज कॉन्विक्ट आय डिडंट अलो हिम टू एंटर माय हाऊस. नाऊन क्लॉज आहे. आता व्हॉट काइंड ऑफ क्लॉज डज द फॉलोइंग सेंटेन्स कंटेन. यू मे विअर व्हॉट एव्हर यू फॅन्सी. म्हणजेच काय, नाऊन क्लॉज आहे. आता रिकग्नाइज द पार्ट ऑफ स्पीच, अंडरलाईन. वेन द सीड ऑफ द कॅरेक्टर आर सोन, हे आहे ॲडजेक्टिव्ह क्लॉज.
Find out the clause using the sentence. An author who was the famous during the freedom struggle lived at the cottage which overlooked the lake. Adjective. Which of the following alternative can be used? आता जर असं इंग्लिशमधलं सेंटेन्स कळालं नाही तर मराठीत करायचं. मराठीत लगेच जर तर आलं की लगेच लक्षात येते काय आहे काही नाही. Whoever is guilty. आता फाइंड द कंडिशन क्लॉज फ्रॉम बिलो. आता खालचे सगळे वाक्य वाचायचे. आय टूक डाऊन हिज टेलिफोन नंबर इन केस वन आय हॅड टू स्पीक हिम अगेन. You may go where you like. Unless you really love children, they won't obey you. Speak loudly that he may hear you. ह्याच्यामध्ये काय कंडिशन कोणते दाखवायचे आपल्याला ते बघायचे. आता टूक डाऊन हिज टेलिफोन नंबर इन केस आय हॅड स्पीक हिम अगेन. आता ते हे दाखवायले कंडिशन. टेलिफोन नंबर काढशील तर मी ते बोलू शकेन परत. अनलेस यू रिअली हे अनलेस वगैरे ॲड केलं की असते. इन केस अनलेस वगैरे कंडिशन दाखवणारे असतात. आता मे होप इज दॅट वन डे ही विल रिटर्न. I am saving money so that I can buy a bike. This is the book that I had wanted. It is a fact that he stole the money. आता हे सगळे अंडरलाईन केलेले काय. टू आर नाउन अँड वन पहिले हे दॅट वन डे आणि हे नाउन झाले दोन आणि एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि एक हे ॲडजेक्टिव्ह ॲडवर्ब एक हां 2 1 असं झालं. आता शी नोज वेअर द करप्शन हॅज टेकन प्लेस. आता हे काय नाउन क्लॉज आहे. आता यू अरेंज एव्हरीथिंग अँड आय विल कम टू पार्टी. हे काय इफ जर तर न दाखवते कंडिशन. इफ यू अरेंज द पार्टी आय विल कम टू द इफ यू अरेंज एव्हरीथिंग आय विल कम टू द पार्टी. आय विल असतं इथं विल येत नाही. हे तर कटलं हे बी कटलं. अरेंज एव्हरीथिंग तर नाहीच.